नमस्कार, मी विद्या ठुबे. स्वानंदा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. चर्चा तर होणारच. 6 महिन्यांपूर्वी उल्हासनगरच्या बाजारपेठेत स्वस्तात विक्री होणाऱ्या जीन्स पॅन्ट प्रसिद्ध होत्या. कॅम्प क्रमांक 5 येथे जीन्स कारखान्यात काम करणाऱ्या कामगारांचा सतत वावर असायचा. मात्र माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सर्वच होत्याचं नव्हतं झालं. आज कामगार दिनी जीन्स उद्योगाच्या उतरत्या आलेखाचा आमचे प्रतिनिधी शुभम साळुंखे व शुभम पाटील यांनी घेतलेला आढावा. 8 नोव्हेंबर 2016 रोजी झालेल्या नोटबंदीमुळे जीन्स कारखान्यांचे कंबरडे मोडले. व्यवसाय अर्ध्यावर आला. यातून सावरत असतानाच वर्षभराच्या कालावधीत GST नावाचा धक्का जीन्स बाजाराला बसला. यातूनही मार्ग काढणाऱ्या बाजाराला अखेर माननीय सर्वोच्च न्यायालयाने गाठत उल्हासनगरचा जीन्स व्यवसाय इतिहासात जमा केला. उल्हासनगर कॅम्प 5 परिसरात असलेले जीन्सचे मार्केट हे देशातील मोठ्या मार्केटपैकी एक आहे. या ठिकाणी तब्बल 500 जीन्स कारखाने होते. या कारखान्यांमध्ये जीन्स पॅन्टवर रासायनिक प्रक्रिया करून विषारी द्रव्ये वालधुनी नदीत सोडली जात असल्याने या संदर्भात उच्च न्यायालयात जनहित याचिकांवर झालेल्या सुनावणीत प्रदूषण नियंत्रण महामंडळ, उल्हासनगर महानगरपालिका आणि वीज महामंडळाला हे जीन्स कारखाने बंद करण्याचे आदेश दिले होते. आज महाराष्ट्र आणि कामगार दिवस आहे आणि असं असताना देखील उल्हासनगर शहरातील तब्बल 100,000 जास्त कामगार वर्ग जो जीन्स वॉश कारखान्यात कामाला होता तो आज बेरोजगार आहे. राज्यात आणि केंद्रात असलेलं भाजप सरकार यांच्यासाठी काहीही करताना दिसत नाही आहे. आणि अशातच उल्हासनगर शहरातील मनविसे अध्यक्ष आणि खुद्द जीन्स व्यापारी असलेले श्री मनोज शेलार यांच्याकडून आपण याबाबतीत जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम मी महाराष्ट्रीयन जनतेला महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त शुभेच्छा देतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आणि जवळपास आज 8 ते 10 महिने झालेले आहे जीन्स वॉच कारखाने हे उल्हासनगरमधून दुसऱ्या शहरामध्ये गेलेले आहेत. जवळपास आज 1.5 ते 2 लाख वर्ग कामगार वर्ग हा बेरोजगार झाला आहे, दुसऱ्या शहरात गेलेला आहे. जीन्स वॉश उद्योगावरती अवलंबून दुसरे छोटे जे व्यवसाय होते ते देखील बंद होत आलेले आहेत. आणि उल्हासनगरचं जे आर्थिक शोषण आहे कुठेतरी होत चाललेलं आहे. जिथे उल्हासनगर हे भरभराटीचं शहर आणि उद्योजक शहर म्हणून महाराष्ट्रात नाही तर वर्ल्डमध्ये फेमस असलेलं शहरात आज कुठेतरी आर्थिक नाड्या ह्या आवडल्या जात आहेत. तर आज केंद्रात आहे, राज्यात आहे, BJP सरकार आहे, पण BJP सरकार, फडणवीस सरकार कुठल्याही प्रकारचा याच्यावरती निर्णय घेत नाही आहे. 8 महिन्यापासून चाललं आहे की NOC देतो आहे, कारखाने सुरू होणार आहेत, पण संबंधित विभागाचे उद्योजक मंत्री शिवसेनेचे आहेत, पालकमंत्री शिवसेनेचे आहेत, फडणवीस सरकार आहे, यांना माझी नम्र विनंती आहे की यांनी लवकरात लवकर स्मॉल केज इंडस्ट्रीज किंवा एक MIDC विभाग म्हणून तिथे घोषित करावा आणि पुन्हा तिथे जीन्स वॉश कारखाने चालू करावे अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. मात्र जीन्स वॉश संघटनांनी ATP प्लांट उभारणार असल्याचे प्रतिज्ञापत्र न्यायालयात दाखल केले होते. त्यानंतर या संघटनेने कोणतीही उपाययोजना न करता वालधुनी नदीत जीन्स कारखान्यातील घातक पाणी सोडत प्रदूषण चालूच ठेवले. अखेर सर्वोच्च न्यायालयात वालधुनी नदीच्या प्रदूषणाबाबत झालेल्या सुनावणीत खंडपीठाने राज्य सरकारला फटकारत उल्हासनगरमधील जीन्स कारखाने बंद करण्याचे आदेश पालिका प्रशासनाला दिले होते. या आदेशानुसार पालिका आयुक्तांनी जीन्स कारखानदारांच्या सोबत बैठक घेत बंदी कायम ठेवली असल्याने हजारो कामगार बेरोजगार झाले आहेत. वॉश कारखानदारांनी त्यांचे युनिट भिवंडी आणि तळोजा येथील MIDC हलविल्याने उल्हासनगरमधील भूमिपुत्र हा बेरोजगार झाला असून त्याने हा कामगार दिवस आमच्यासाठी काळा दिवस असल्याचे सांगितले. केंद्र सरकार हे राज्यातील तरुणांना नोकऱ्या देण्यामध्ये सपशेल अपयशी ठरलेला आहे. असाच प्रकार उल्हासनगर शहरामध्ये घडलेला आहे. उल्हासनगरमधील 500 जीन्स कारखाने तसेच 1 लाखपेक्षा अधिक कामगार आज बेरोजगार झालेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार उल्हासनगरमध्ये वालधुनी नदी प्रदूषण प्रकरणी उल्हासनगर महानगरपालिकेने सर्व जीन्स वॉश कारखान्यांना नोटिसा बजावल्या आहेत. त्यामुळे उल्हासनगरमधील सर्व जीन्स कारखाने स्थलांतरित झाल्यामुळे 1 लाखपेक्षा अधिक कामगारांना आज उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे आपण काम करायचं तरी काय आणि खायचं तरी काय असा प्रश्न कामगारांसमोर निर्माण झालेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अमितसह शुभम साळुंखे स्वानंद.